श्रीकृष्ण कथामृत 7वा सर्ग भक्तिविलास. यद्विद्यते क्षितितले स्तुशुभाशुवं तत् विद्युत्कणेन घटितं दृश्यतेन्ते. एवं वरावरमतानिलसन्तु कामं ध्येयं त्वमेव शशिशेखरमानवानाम्. आज्ञा गुरो जाहल्या पुलीमला म्हणो न्यमाभारसहर्षघेतला. आता जरी द्यालन सत्कृपाबल तरी नमाते उचलेल पाऊल. भगवंताने एक्या राती श्री यमुनीच्या तीरावरती येता मंजुल वेणू आपुली अमृतयुक्तशा धरिली. मुळीच होती रम्य वेळती चंद्रवैभवाली भरती. निर्मल होती सरिता गगने बुद्धिहृदय जणू गुरुबोधाने. कुमुदे भरली पूर्ण मरंदे वायुसुमांच्या मंद सुगंधे. सुधा धवल वरसते चंद्रिका पाखडला कापूर जसा का. रातराणीचा सुगंध मादक दरवळुनी करमन परियुत्सुक. मालकं सरागी सरवीची किरणे जणू निर्मिती शशीची. सदने की बनली स्फटिकाची पानी झाली जडण हिऱ्यांची. भवन सर्वही त्या शुभ वेळे प्रशांत मंगल उज्ज्वल झाले. मनमोहन तो तशात मुरली मंजुल नादे भरवी. अपूर्व काही असे मधुरता शब्दा अवसर नुरवी. जय हरी सुख कंदा. योगा माझी सकल ही सिद्धी घरी उशेषा वर्ण समृद्धी. हिमालयी सौंदर्य महीचे मिळे तसे वेणूत ध्वनीचे. शिखे बिसे सखी सह खाता अभिनव राजहंस जो करीती कलरव. आम्र मोहरे येता डवरुन कोमल सेजे कोकिल कूजन. अरुण जयी विंझणा पालवी मर्मरता ती तयी मोहवी. कर जेव्हा ओढती शशीचे भणित रम्य जे जललहरींचे. मेघनिनादी गभीरताजी वर्षे कूजत जे वनराजी. प्रभात संध्या राग मोहिता भ्रमरांची जी गोड आर्तता. या सर्वही मधुशब्द गणांची एकवटे मृदुगोडी. परिहरीच्या वेणुरवासी तुलना करिता थोडी. जय हरी सुख कंदा. जरी महोत्सव संगीताचा रत्नभूवरी होईल साचा. जेथ कुशलते सुधा चंदनी सडा शिंपिला सुरांगनानी. चंद्रकरांच्या तारा केल्या कमलाच्या कोशास जोडिल्या. कल्पतरूंच्या सुमनालाचे वीणेला या पडदेसाचे. इंद्रधनुचा दंड मनोहर वाद्य असे हे मदनर चीजर. वाजवील हे शारदा जरी लक्ष्मी गाता पद्य सुस्वरी. पारिजात सुमनी पडलेले दवते घेऊन नूपुर घडले. हरी नाचता झुमका वितते ताल धरिल जर सामरुचाते. अशा दिव्य संगीत भोजने श्रवण तृप्त जर असला. भाग्ये कोणी तरी कल्पना लवयेल तयाला. जय हरी सुख कंदा. मुरलीच्या मधुमधुर निनादे कुंज कुंज डुलती आनंदे. कालिंदीचे उचंबळे जलतटास येता प्रभुपद कोमल. कुंजवनातील फुले विकसली सर्वणोत्सुक जणू झाल्या वेली. शांततेत संगीत मिळाले जडही तेणे चेतन झाले. निज सदनी गोपी त्या समयी निमग्न होत्या आपुल्या कारी. वाढीत कोणी निजवी बाळा एक सारवी पाकगृहाला. दुजी शांतवी मनसा सूचे कुणी पायचे पीतपतीचे. अन्य गुरांची सोय लाविती कुणी सखी सह खेळत होती. वनमालीची मुरली मोहक तोच येतसे कानी. काम करातून अपाप सुटले तटस्थ झाल्या रमणी. जय हरी सुख कंदा. सकल इंद्रियांची जी शक्ती काना माझी एकवटेती. देहावरती रोम ठाकले भान कशाचे चित्ता नुरले. चंद्रकराने सागर लहरी कमळाच्या मधुगंधे भ्रमरी. कुंजवना त्या परी गोपिका कर्षित झाल्या मृगी जशाका. आपतानी बहुविरोध केला कोण परी मोजील तयाला. चित्त एकदा जडल्यावर ते त्या सरोधणे अशक्य असते. भानरहित धावती कामिनी केश लोळती स्वैर सुटोनी. विसर जया पडला देहाचा बघे कोण मग पदर निओचा.
चित्त जयाचे संसारातून ईश्वर चरणी जडले, नित्य शुद्ध तो भल्या बुऱ्याचे काम तयासी सरले. जय हरी सुखकंदा. विषयाचे सुख नित भोगावे, लोकानी मज भले म्हणावे, अशी असतसे ज्या आसक्ती तेच चालली ती बघता ती. उत्कट होता परिभावना, बंधतया एकही उरेना. तुडुंबले जल जरी तळ्याते, ढासळून तटमुक्त पळेते. पृथ्वीचे भडकताच अंतर, सहज बापुडे होती भूधर. प्रबल भावना असल्या वासून, उत्कट सुख भोगताच येतन. निज हृदयाचे निधान शोधित, गोपी आल्या कुंजवनाप्रत. भिर भिर बघती बहु दिशासी, चित्त चोर सावळ्या हरीसी. कदंब वृक्षातळी शेवटी आढळला वनमाळी, मुरलीच्या वादनी जयाची मूर्ती तन्मय झाली. जय हरी सुखकंदा. वेड मनाला लावी साची, अशी मनोहर मूर्त हरीची. चरण कमल शोभती देहुडे, प्रभा नखांची पडे चहुकडे. सोन्याचे पदी घुंगर वाळे, वर पीतांबर जरी झळाळे. रत्न खचित माझे समेखळा, मेघावर जणू चमके चपला. खून उरावर वत्स पदाची, गळ्यात माळा रान फुलांची. प्राजक्तीच्या मृदुल फुलांचे, देठ तसे ते ओठ हरीचे. करणी मकराकार कुंडले, किरण तयाचे गाली खुलले. कुटिल केस भाली भुरभुरती, मोर पिसेवर सुरेख डुलती. सुंदरपणे सौंदर्यासी, मधुर होत लावण्य. मोहकताची मोहित झाली, उपमा नुरली अन्य. जय हरी सुखकंदा. मुकुंद देहा सवे तुलाजी, असे न काही विश्वा माझी. उपमाने जी होती काही, दूषविली ती स्मर कविताही. कुरूप ठरू की या भीतीने, देह आपुला त्यजिला मदने. सौंदर्याची जी आजी देवी, लाजून तीही पदी बसावी. चिन्ह कस्तुरी असे कपाळी, कमल नयन तो हासत गाली. लवाड नेत्री पाही तिकडे, सौंदर्याची खाणी उघडे. फिरती वेणूवरी अंगुली, नादांची मधुवलये रवली. कमळ पाकळ्या होता चंचल, जललहरी जणू उठती कोमल. दृष्टी पडता श्याम रूपते, गोकुलवासी रमणी. मेघदर्शने नीपलता सम, फुलल्या आनंदानी. जय हरी सुखकंदा. सुखे रंगले काननी डोळे, इतर परी का विषण्ण झाले. गोपवधूना सुचेन काही, निश्चल झाल्या भानच नाही. अशी विवशता पाहून त्यांची, हसे मधुरती मूर्त हरीची. वदे बासरी कटी सखोचित, स्वस्त्य सोगे तुमचे स्वागत. प्रिय तुमचे मी काय करावे, गुज हृदयीचे सकल कथावे. गोपीनो या अपरात्रीला, कागे सगळ्या येथे आला. कथा कशाने तुमची वृत्ती, भांबावून गेली या रीती. असे कुशलना सर्व व्रजाचे, वदे लाघवी मंजुल वाचे. का त्यजली गे पतीची सेवा, घरची कामे तेवी. निशेष फिरणे स्त्रियास अनुचित, रीत नसे का ठावी. जय हरी सुखकंदा. मेघश्याम मुकुंदा. जय हरी सुखकंदा. निबिड घोर हे येथील कानन, वेळ कधी का येते सांगून. फार न झाली रात्र जोवरी, तोच परत जा निजा मंदिरी. पुत्रपती बंधू मातादिक, असतील की सदनी विरहोत्सुक. चिंता पडली असेल त्यासी, साध्वी नो जा निज सदनासी. असे ऐकता वचन वाकडे, दुःखित झाले चित्त बापुडे. रुसल्या काही रडू लागती, रागाने कोणी थरथरती. शठा निष्ठुरा मेघश्यामा, कारण का पुसतोसी आम्हा. कृती आपुली आठवना तू, तीच असे या सकला हेतू. निजकृत्याच्या परिणामांचे दोष लाविती अन्या. कसे म्हणावे सुज्ञतयासी, सांग तूच बुधमन्या. जय हरी सुखकंदा. पुरुष हिंडतो रानो माळा, ज्यास असे की चकवा झाला. मृगमद मोहित मृगी धावती, यात काय त्या दोषी असती. नाचती सूत्राधीन बाहुल्या, कधी काय त्या स्वतंत्र झाल्या. तसे मोहना अमुचे वर्तन, मुळीच नव्हते अमुच्या स्वाधीन. तुझी बासरी येता कानी, काम करातून पडे गळोनी.
प्राण तुझकडे सख्या ओढले शरीर त्याचे मागून आले. तूच आणले खेचून येथे आता बोलसी जागे हाते. काय दयेचा असे उन्हाळा तुझिया चित्ती हृदयी हे गोपाळा. चित्तासी तुझ वाचून देवा ओढ कशाची नुरली. तूच लोटिता दूर जीवाची आस समूळ ही सरली. जय हरी सुख कंदा रक्षित जीवन रक्षित चार कुडातील. नकोचा रुसते वादळ असे असो सुख निवांत गेही. वेड लाविते निबिडाराई वर्षे मधुपीयूष कधी विष. घेऊन संगम विरहाचे मिश. मोहक मादक उत्कटताही आगळेच सुख हृदया देई. सदाचार रीती भाती स्त्री पुरुषाजे धर्म धरीती. भेट तुझी होताच तयाचे काय सुरतसे कारण साचे. नदी न वाहे मिळता सागर कडबा होते पीक खळ्यावर. पान निरर्थक गावी येता रीती भाती तशाच आता. घालितोस तू भयामासी नवल काय याहून महिसी. पान झडीचा धाक वसंते लक्ष्मी सांगे दरिद्र येते. भूत झपाटील वदती शंकर हे मगर्भ का फिरवी घर घर. हे मगर्भ का भिववी बय. हे मगर्भ का भिववी घर घर. जवळी असता तू भयनाशन काय करील रे आम्हास कानन. या तव चरणांच्या पुढे सावळ्या मरण ही थरथर कापे. चंद्राच्या सुखशीतल किरणी देह कधी का तापे. जय हरी सुख कंदा तव भेटी ना होत जोवरी तोवर रमते मन संसारी. श्रीखंडाने भरता वाटी कुणी सुरेका पिठल्यासाठी. सखे सोयरे यांची चिंता कशास आता मुचे चित्ता. पद्मन जो पूजी चरणाते तो शैवल चिखला सहनाते. आता कुणाच्या आम्ही नव्हेती दव जैसे ना लागत हाती. पिता पुत्र माता पतिबंधू शुष्क जाहला मृगजल सिंधू. मणी जसे सूत्रात ओविले तुझ्यात तेवी सर्व मावले. तुझ टाकून मग काघन निळा पृथकपणे भजणे इतराला. देऊनिया अवतणे जेवणा बोलावून आणावे. एक घासही गिळण्या आधी क्षुधिता का उठवावे. जय हरी सुख कंदा सोडून या सर्व हि धर्मासी. आलो शरण तुझ्या चरणासी. आता हरिना करी उपेक्षा घाल एवढी सखया भिक्षा. जे जे कोणी अनन्य चित्ती नित्य तुझी या स्मरणा करीती. म्हणती सर्वदा सुलभतया तू आम्हा टाळीसी कवण्या हेतू. पान फुलवा पाणी नुसते तुला अर्पिता प्रसन्न करीते. पदी वाहिले निज देहाही तरी कसा द्रव तुझसी नाही. सजल घना समछबी तुझीही नयने मुख निर्मित कमलाही. कर हे कोमल जणू बिसाचे हृदय ते वढे काय शिलेचे. या विषयीची नकोच शंका खराच निष्ठुर हृदयी. हाड वैर अबला सहयाचे छळण्या जन्माये. जय हरी सुख कंदा असो कुणी ती पत्नी माता. बघे न मागे करण्याघात. कुलटा साध्वी भेदन पाही. द्वेष स्त्रीचा भरला हृदयी. श्रुती आदरे गाती महती. संन्यासी ही भावे नमिती. पूजनीयती जननी याने ठार मारिली निज परशूने. राजसुखासी लुटून पाठी वनी कष्टली जियासाठी. आग्नि दिव्य ही केले असता मातीस मिळवी पत्नी सीता. आहे कागे वृंदा ठावी असे बापुले सुशील साध्वी. लेश हिनवता अपराधाचा छळून घेतला जीवतीचा. शूर्पणखा ताटका पूतना किती करावी गणती. किव आमुची येईल कोठून याच्या निर्दय चित्ती. जय हरी सुख कंदा हिंस्र पशु जीवाना छळती. जळ तळमळता ते हर्षित होती. चवथ्या अवतारीची वृत्ती आज पुन्हा बघ उसळेवरती. केली नाना व्रते तुझ्यास्तव तरी कशी नाही तुझ कीव. जला वेगळी जणू मासोळी तशी जीवाची तडफड धारी. प्राण विसाव्या हे यदुनाथा अंत नको रे पाहू आता. शब्दच सरले गहिवर लावूर लोळण घेती प्रभू चरणावर.
वर्षपदावर होई साचा प्रेमळ निर्मळ नयनाश्रूंचा पवित्र म्हणून पदजा गंगा समर्थ झाली भवभयभंगा प्रभू चरणावर लोळण घेता शोकाकुल त्या व्रजरमणी निशिगंधाच्या कळ्या कोळ्या दिसती पडल्या जणू गळुनी जोगी मधल्या करुण रसाच्या व्याकुळताना वागमती भासतात की वियोगिनीच्या विलापती विह्वल पंक्ती पाहून त्यांची अनन्य वृत्ती मेघ निळतो द्रवला चित्ती मधुरपणाने हसला कान्हा जीवन लाभे गोपवधून वदे लाघवी उठाच लागे मन तुमचे कळले या रागे चला खेळूया रास मनोहर रोशन कागे करू आम्हावर एकेकीच्या करा धरोनी बळेच उठवी रथांग पाणी नृत्य मांडले अभिनव तेथे व्रजलनासह त्या व्रजनाथे वाजवीत मधुवेणू आपुली उभा देहुडा श्रीवनमाळी स्त्रिया नाचती हरिभवताली छंदा भवती जणू बहुचारी प्रसन्नता ही हर्षित ऐसे झाले गोपवधूसी मनासारिखे घडल्यावर का सीमा आनंदासी जय हरी सुखकंदा हरी ठेवनी मग मुरलीला करीतयास्तव बहुविध लीला कधी हुंबरी कधी हमामा झुलवी खुलवी गाऊन रामा टिपऱ्या तरत्या काही निराळ्या झिम्मा खेळे पिटुनी टाळ्या पिंगा करको पररण घोडा जीव बहु वधूंचा झाला वेडा कुणा कटीसी लपेटुनी कर आलिंगन दे प्रेमे निर्भर टिपित कुणाचे स्मित निज ओठी भासवीत जणू करी गुजगोठी पदर कुणाचा ओढून कान्हा गुंतवून दे तरुषा खाना खटाळ हासे अडखळताती कुणा नाचवी घेऊन हाती गुंफुन बाहुत कोमल बाहू गुंजत गुज कुंजासी मंजुल वाचे रमवी अंतर उधळी सुपुंजासी जय हरी सुखकंदा प्रेमळतेच्या वर्षा माझी गोपी न्हाल्या जणू वनराजी भक्तिरसाच्या सुधा सागरी व्रजांगना त्या झाल्या शफरी हाय परी ही छाया कसली नवल चांदण्या धवल चांदण्यामध्ये उदेली गोपवधूंची प्रसन्न उज्ज्वल दृष्टी कशाने झाली चंचल तनुका पतका हरिसवासी सावरती अचल ही पदरासी कानत होती बघता नयने चापरोखिले त्यावर मदनी गढूळ जाहले कामे मानस जसे मिठाने नासे पायस कसे हरीसी आता रुचावे मलिन नासले कुणास भावे धरुण राधिका संग जाहला गुप्त सदा श्रीरंग भंग करून रंगात इतर त्या असता रासी दंग जय हरी सुखकंदा मेघश्याम मुकुंदा जय हरी सुखकंदा हाय परंतु राधा हृदयी मद कामाची होत चढाई शुने बनविले जये मुनीना काम जिंकला जाईल कवडा तिला वाटले मम रूपासी लोलुपहा सोडी इतरासी नमविन आता हवा तसा मी बैल वेसणी म्हणजे कामी वदे श्याम मी थकले कोमल उचले ना बघ एकही पाऊल उचलून घेरे खांद्यावरती तरीच खरी मजवरची प्रीती वश होईल तो कसा स्त्रिया ते इंद्रिय ज्या चाळवू न शकते बरे वदे हा सुनर्षिकेशी उंचावर चढवी ततीयसी स्कंधी तेथून बसू पाहते तोच लपे गोविंद व्हावे लागे फजित जरी का कामे झाला अंध जय हरी सुखकंदा कृष्ण लोपता सावध गोपी विरहतयाच्या चित्ता कापी व्याकुळ पुसती परस्पराना त्वा पाहिला कागे कान्हा कुंजलतासी यमुना तीरी शोधत फिरती कृष्ण मुरारी चिन्हे पाहून हरिचरणास भाग्यवती हे कोणतरी दिसत न राधा तीच असावी वदती सर्व ही धन्य म्हणावी आम्ही दवडिले भाग्य अरे रे दूषवून मन काम विकारे मन राधेचे पवित्र उज्ज्वल शिवून शकले शिवून धजले तया प्रतिमल प्रेम तिसे निष्काम राहिले म्हणून हरीने हृदयी धरिले क्षणिक सुखासी लंपट होऊन घाता पुला केला हाय हाय हे नंद नंदना धाव आता हा केला जय हरी सुखकंदा रुदन परी राधेचे ऐकून नवल करी चित्ती गोपीजन काय अगे फसविले तुलाही दोष तयाचा अल्पही नाही
मीच मातले वदे राधिका ओळखले ना जगन्नायका मलिन कुटिल लव होता अंतर दूर होतसे मग परमेश्वर हरी संद्रमळ हृदये रुसती वश होई तो शुद्ध प्रीती भक्त हवी त्या अव्यभिचारी हे न परी कुणी घेत विचारी दीनोद्धारा हे सुकुमारा पदनत पावन खल संहारा अघमल नाशक कुंज विहारी शोक सागरा मधुनी तारी धाय मोकुलून रडती गोपी माधव हरी गोविंदा वृक्षलता कवटाळून वदती दावारे सुखकंदा जय हरी सुखकंदा बलानुजा स्मरता तुझ चित्ती महापातके उद्धरताती त्याहून अमुचे पाप भयंकर गणून दया का येतन तिळभर बहुत संकटे आली गेली कुशल आम्ही तव छत्राखाली वाचविले या परिमाराया समयी त्या का वदय दुराया नंद पिता तव म्हणून तयासी पाताळातून सोडविलेसी दुजेपणाने लोटून देसी मरणाच्या खाईत आम्हासी भाजून काढी हा विरहा नल दावा नल तो कितीतरी शीतल कार्य विषये कदाच नाशी हे नवमरणे प्रतीक्षणासी क्षमा करी रे कुंज विहारी अंतन अमुचा पाही चुकलो त्याचा दंड पावलो आता पदरी घेई जय हरी सुखकंदा मेघश्याम मुकुंदा जय हरी सुखकंदा लक्ष्मी मोहन करिते साची जावर कुरवंडी प्राणाची मनमोहन ते स्मित तव दावी आस येवढी तरी पुरवावी तव वचनातून सुधेस पाझर खुळे शशांका म्हणती सुधाकर प्रभातयाची दाहक होते चक्रवाक हा प्रमाणयाते मृदु कमलाहुन तव पद कोमल जिथून उगम पावे गंगाजल हृदय झमया अंगार लागला पद ठेवून त्या निवदयाळा कृष्ण कृष्ण म्हणता व्रजगोपी समरस झाल्या हरिस्वरूपी कुणी कृष्ण मानुनी स्वतःला तशाच करीती बहुविध लीला कुणी जाहल्यानंद यशोदा रोधी एक गिरी बसून पयोदा गोपवासरे असुर सर्पबक होऊन करीती लीला नाटक प्रेमरसी या परीतयांची वृत्ती तन्मय झाली श्यामल यमुना दृष्णयनी पडता पुन्हा स्मरे वनमाली जय हरी सुखकंदा अजून निर्दया येतन कीव नकोचा आता असला जीव कृपा तू तरी करी गे यमुने भावापाशी आम्हा जणीने जगच्चालका हे परमेशा पुरोवामुची अंतिम आशा विहार करी जेथे व्रजनंदन चरण तलीचे करधुली कण धुळीत पडल्या दीन गोपिका देठ तुटोनी जणू सुमकलिका करुण रवे हंबरत रडती व्रजनारी दावा नलहत जेवी कुररी शोक विह्वला गोपी जाणून निर्मल नील शरीर दयाघन मध्ये प्रगटला गोपवधूंचे कुमुद वनी जणू बिंब शशीचे स्मितहास्याने श्रीकृष्णाचे सचेत झाल्या गोपी सिंधू उसळला आनंदाचा तुलना त्यान कदापि जय हरी सुखकंदा पाऊस पडूनी जाता जेवी उन्हे कोवळ्या सृष्टी हसावी हास्य तसे ते श्रीकृष्णाचे मानस खुलवी व्रजललनांचे गोपींचे स्फुरले प्रेमाने अंग अंग तव चैतन्याने तनुपुष्पे वाहिनी पदावर खिळले डोळे मुखकमलावर हरिचरणाचे चुंबन घेती कुणी धरिती ते हृदयावरती रान फूल उधळून हरीवर झाल्या कोणी भजनी तत्पर रुसवादाऊन कोणी म्हणती श्याम किती तव निष्ठुर वृत्ती वदत हा सुनी मगवन माळी इथेच होतो तुमच्या जवळी तुम्ही टाकिले मज बघण्याचे पटल घेऊनी कुवासनेचे दिसती न केवळ आहे तू धुक्यात जैशा लपती वस्तू शुद्ध बिंब हे प्रेम रवीचे धुके वितळवी सारे सदैव तुमचा विकलो आहे विकल्प ध्याना दुसरे जय हरी सुखकंदा मेघश्याम मुकुंदा जय हरी सुखकंदा सुधा मधुर हे ऐकून भाषण देहभान विसरे गोपीगण समावली नच जाई चित्ती कामविहीना प्रेमळ भक्ती विश्व सकलही हरिमय झाले आपणही उरलोन निराळे तशी जाहली स्थिती तयांची धन्य योग्यता सद्भक्तीची
भेदन उरला द्वैताद्वैती एकच झाली भक्ती अभक्ती गिडिली वृत्ती स्वरूपतेने ऐक्य वितळिले प्रेम मुशीने जननी भगिनी पत्नी कन्या वहिनी वा ललिता सखी अन्या विशेष यांच्या प्रेमामधला अनन्यते सहजरी मिळाला वरी दिव्यता तपस्विनीची चढली उत्सुकता विरहाची तरीच जन गोपींच्या प्रेमासी येईल तुलना करावयासी हे खरे नच सत्य पाहता प्रेम असे गोपींचे गोपी प्रेमा समची बुध हो वर्णवेन ते वाचे जय हरी सुखकंदा प्रेमरसाच्या महासागरी कृष्णचंद्र जणू खुलवी लहरी रास महातो सर्वा भुलवी कालही विसरे गती स्वभावी नभात तारा खेळल्या ठाई मृगचंद्राचे मोहित तेही सहस्र नेत्री भगती साची रास क्रीडा भगवंताची ज्याचे दर्शन ही प्रयास करुनी लाभेन योग्या प्रती झाले कुंठित वेद सांख्य चिडले मीमांसकानागती वेदांती भ्रमले कणाद दमले ऐसे परब्रह्मते उल्हासे यमुना तटावर इथे गोपी सवे खेळते गोपाल कृष्ण महाराज की जय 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 रघुवीर समर्थ।